म्हणून कोणी काही लढाई हरत नाही. मला वाटतं की माझ्या अनुपस्थितीमध्ये सुद्धा आमचे महाराष्ट्र सैनिक शहराध्यक्ष असतील, बाकी इतर काही नेत्यांचे वगळता विषय, सगळे महाराष्ट्र सैनिक तर आमचा रस्त्यावरती होता. पण तुमच्याकडे आता शहराची जबाबदारी जरी नसली तरी सुद्धा राज्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. आणि असं असताना ज्या दिवशी औरंगाबादचा हा दौरा मुळामध्ये तुमच्या भागामध्ये आरती वगैरे असं काही म्हणजे झालं का? माझ्या इथं आरती वगैरे झाली नाही, कारण मी जे बोललो की माझ्या भागातील मुस्लिम बांधवांना मी जे काही ॲप्लिकेशन केलं होतं त्या ॲप्लिकेशननुसार माझ्या भागातील मुस्लिम बांधवांनी अजानचा आवाज हा पहिल्यापासूनच म्हणजे पहिल्यापासूनच हा बंद केलेला आहे. सकाळची तर अजान होतच नाही आहे, जी होती ती अंतर्गत होती. आणि त्यामुळं मला वाटत नाही की माझ्या इथे या काही गोष्टी आरती वगैरे, आणि शहरामध्ये या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मी उपनगरामध्ये मोडतो, त्यामुळे उपनगरामध्ये या सगळ्या गोष्टी गरज नाही पडली. WhatsApp ला एक status ठेवलं होतं की परंतु आपण तुम्ही नव्हता, साईनाथ बाबर नव्हते. मला